या होत्या राज्यातल्या काही खास घडामोडी. आता देश विदेशातल्या काही घडामोडी बघूयात झटपट. देशात निवडणुकांचे वारे वाहू लागल्यानंतर आता तिसऱ्या आघाडीसाठी राजकीय हालचालींना वेग आलाय. नवी दिल्लीत समाजवादी पक्ष, जेडीयू, सीपीआयएम, जेडीएस, सीपीआय यांच्यासह 17 पक्षांचे नेते एका मंचावर आले. जेडीयूचे शरद यादव, सीपीएमचे प्रकाश करात, समाजवादी पक्षाचे मुलायमसिंग यादव या बैठकीला हजर होते. धर्मांध शक्तीपासून देशाचा बचाव हेच बैठकीचं उद्दिष्ट असल्याचं येचुरींनी म्हटलंय. तर देश तोडण्याचं कारस्थान रचलं जात आहे, त्याविरोधात सर्वांनी एकत्र येण्याची गरज नितीश कुमारांनी व्यक्त केली आहे. विशेष म्हणजे या बैठकीला राष्ट्रवादी काँग्रेसचीही हजेरी होती, त्यामुळे सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या गेल्या. मात्र ही बैठक धर्मांध शक्तीं विरोधात असल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस उपस्थित असल्याचं पक्षाचे नेते डी पी त्रिपाठी यांनी म्हटलंय. त्यामुळे कुणीही राष्ट्रवादीच्या उपस्थितीबाबत वेगळा अर्थ काढू नये असंही त्यांनी म्हटलंय. नितीश कुमार यांनी इंडियन मुजाहिदींच्या मदतीनं नरेंद्र मोदींच्या हत्येचा कट टाकल्याचा खळबळजनक आरोप भाजप नेते गिरीराज सिंह यांनी केलाय. पाटण्यात झालेले स्फोट हे या कटाचा भाग असल्याची शंकाही सिंह यांनी व्यक्त केली. पाकिस्तानी लष्कराच्या मदतीशिवाय एवढ्या मोठ्या प्रमाणात घुसखोरी होणं शक्य नाही अशा शब्दात संरक्षण मंत्री ए के अँटनी यांनी पाकिस्तानला खडसावलंय. सीमेवर घुसखोरीसोबतच वारंवार पाकिस्तान शस्त्रसंधीचे उल्लंघन करत आहे. प्रत्यक्ष नियंत्रण रेषा आणि सीमेवर आपल्याप्रमाणेच पाकिस्तान रेंजर्स आणि सैन्य तैनात असतं, त्यांच्या अपरोक्ष घुसखोरी शक्य आहे का असा सवाल अँटोनींनी केलाय. डिझेलचे दर 5 रुपयांनी वाढवण्याची शिफारस किरीट पारिख समितीनं पेट्रोलियम मंत्रालयाला केली आहे. पारिख यांनी पेट्रोलियम मंत्री वीरप्पा मोइली यांना आपला अहवाल सादर केला. यात सबसिडाइज्ड गॅसची संख्या 9 वरून 6 करण्याची तसंच सिलेंडरचे दर 250 रुपयांनी वाढवण्याची शिफारसही यात करण्यात आली आहे. बंगळुरू हैदराबाद नॅशनल हायवेवर एका व्हॉल्वो बसला भीषण अपघात झालाय. बस आणि ऑइल टँकरची धडक होऊन बसला आग लागली. या आगीत होरपळून 40 लोकांचा मृत्यू झालाय. बसला आग लागल्यानंतर काही प्रवासी खिडकीच्या काचा फोडून बाहेर पडले, परंतु बसमध्ये अडकलेल्यांना लोकांची संख्या जास्त होती. बसच्या ड्रायव्हरला पोलिसांनी अटक केली आहे. अमेरिकेच्या टेक्सासमधील 5 जणांचा हत्याकांड घडवणाऱ्याला अखेर पोलिसांनी जेरबंद केलाय. 5 वेगवेगळ्या घरात आणि एका गॅस स्टेशनवर त्यानं गोळीबार केला आणि 5 जणांचे जीव घेतले होते. अखेर टेक्सासच्या जंगलात लपून बसला असताना सापळा रचून त्याला पकडण्यात आलं. अफगाणिस्तानातून आपलं सैन्य मागे घेण्याची घोषणा ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान टोनी एबोट यांनी केली आहे. ते सध्या अफगाणिस्तानच्या दौऱ्यावर आहेत. अफगाणिस्तानात तालिबानची राजवट संपुष्टात आल्यानंतर अमेरिकेसह अनेक देशाचं लष्कर पुनर्वसन आणि शांतता प्रक्रियेत सक्रिय आहे. आता हळूहळू हे सैन्य माघारी घेण्याची प्रक्रिया अनेक देशांनी सुरू केली आहे. चीननं आपल्या अणुऊर्जेवर चालणाऱ्या पाणबुड्यांचे रहस्य उघड केल्यानं सर्वच देशांना मोठा धक्का बसलाय. आतापर्यंत चीनच्या पोलादी भिंतीआड असलेल्या या पाणबुड्या जगासमोर आल्यानं चीनची खरी ताकद जगाला दिसते. युरोपमध्ये थंडीच्या काळात सूर्याचं दर्शन तसं दुर्लभच असतं, त्यावर नॉर्वे या छोट्याशा देशानं एक नामी शक्कल लढवली आहे. आकाशात सूर्य दिसत नसला तरी पुरेसा प्रकाश आणि उष्मा मिळावा यासाठी चक्क आरसे बसवण्यात आले. या आरशांमधून प्रकाश परावर्तित होऊन जास्त उजेड पाडण्याची शक्कल शास्त्रज्ञांनी लढवली आहे. इटलीची राजधानी रोममध्ये सध्या एक आगळं प्रदर्शन भरलंय. हे प्रदर्शन आहे जगाच्या इतिहासात गाजलेल्या जड जवाहिरांचं. नेपोलियनच्या काळातल्या अलंकारांपासून ते अनेक पोप, राजा महाराजांचे मौल्यवान दागिने या प्रदर्शनात ठेवण्यात आलेत. अगदी 1679 सालातील दागिनेही इथे पाहायला मिळतात. झी 24 तास एक पाऊल पुढे.